नवी मुंबई आणि नाशिकमध्ये ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी अर्ज भरताना राडा झाला. नवी मुंबईमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार किशोर जैन आणि भाजपचे निरंजन डावखरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्ते आले असताना दोन्ही गटांनी गोंधळ घातला. दरम्यान नाशिकमध्येही ठाकरे गटाचे संदीप गुळवे आणि शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांचा उमेदवारी अर्ज भरताना कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आपण दृश्य पाहतोय, ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने आले होते. नवी मुंबई आणि नाशिकमध्ये हे दोन्ही गट आमने सामने आल्यामुळे त्यांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. आणि एक महत्वाची बातमी, नवी मुंबईमध्ये ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आले होते. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी अर्ज भरताना राडा झाला. ठाकरे गटाचे उमेदवार किशोर जैन यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिवसैनिक आले होते, मात्र याचवेळी भाजपच्या निरंजन डावखरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आले होते. यावेळी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालत कोकण भवनामध्ये जोरदार घोषणाबाजी केली.